आज आपण घरच्या घरी आणि अतिशय सोप्या पद्धतीने पिझ्झा सॉस बनवणार आहोत आणि त्याच्याबरोबरच मी आपल्याला एक टिपही देणार आहे. तर आपण आज इथे पिझ्झा सॉस बनवण्यासाठी मी अर्धा किलो टोमॅटो घेतले. ते स्वच्छ धुवून पुसून आणि त्याच्यावरची आपण ही काय करू, देठ काढून घेऊ आणि टोमॅटोचे असे 2 काप करू. अशा पद्धतीने सर्व टोमॅटोचे वरचे देठाचा भाग काढून मी इथं 2-2 काप केलेले आहे. आणि आता एका कढईमध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याला छान उकळी फुटू द्यायची. आणि उकळी फुटल्यानंतर आपल्याकडे जे टोमॅटो आहेत ते सर्व टोमॅटो त्यात आपण काय करू, शिजवून घेऊ. एक 10-15 मिनटं आपण शिजवून घेतल्यानंतर असे आपले टोमॅटो छान शिजलेले राहतील. बघा त्याची वरची जी साल आहे ती बाजूला झाली, म्हणजे आपले टोमॅटो छान शिजले. आणि आता आपण ते थंड पाण्यात सर्व टोमॅटो काढून घेऊ. आणि जे आपलं शिजलेलं म्हणजे टोमॅटोचं जे पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये आपण हे तांब्याचं फुलपात्र घातले आणि त्या पुढे त्या भांड्याचं काय होतं ते आपण बघू. आता इथे आपण कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घातले. तेल आपल्या आवडीनुसार कुठलंही घेऊ शकता तुम्ही. तर त्याच्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आपण काय केलं आहे, ठेचून घेतलं आहे आणि त्या फोडणीला घातलं आहे. आपण ते छान परतून घेऊ. आपल्याला त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे, मात्र त्याचा उग्रवास गेला पाहिजे. यासाठी आपण पुन्हा पुन्हा ते काय करत राहायचं आहे, परतवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. आणि 2 मिडियम साईजचे जे कांदे आहेत ते बारीक चिरून आपण काय केले, त्यातच ॲड केले. ते व्यवस्थित आपण परतून घेऊ. तेही खाली डागू द्यायचे नाहीत किंवा कलर चेंज होऊ द्यायचं नाही, मात्र ते मऊसर शिजले पाहिजेत. आणि नंतर आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक तिखट प्रमाणात हे रेड चिली फ्लेक्स घातले, म्हणजेच मिरच्यांची भरड घातली आहे. ती घातल्यानंतर आपण काय करतो, व्यवस्थित परतून घेऊ हे. आणि मग त्यात अर्धा चमचा मीठ आपण घालू. आपल्याला पाहिजे असेल तर कमी जास्त करू शकता आपण. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते. आणि त्यातच आपण शिजवून ठेवलेले जे टोमॅटो होते त्याची साल बाजूला करून आपण काय केलं आहे, मिक्सरमधून ते बारीक केलं आहे. आणि खूप बारीक करायचं नाही, मात्र ते आपण बघू शकता थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आणि ते मिश्रण ह्या फोडणीत घालून आपण साधारण एक उकळी येऊ देऊ. आणि मग त्याच्यामध्ये आपण काय करू, त्याला कलर येण्यासाठी आपल्या घरात जे लाल तिखट असतं ते लाल तिखट टाकू. आणि त्यातच आपण 2 चमचे साखर पण घालू. आणि साधारण 20 ते 25 मिनिट आपण हे मिश्रण काय करू, शिजवून घेऊ. आणि मधून मधून परतत राहू, खाली डागू द्यायचं नाही आहे मात्र. आता हा आपला पिझ्झा सॉस खाण्यासाठी तयार झाला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला घरच्या घरी कढईमध्ये पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आपण जे भांडे घालून ठेवलं होतं शिजवलेल्या पाण्यामध्ये, त्याला मी काय केलं, झाकण ठेवून पुन्हा एक उकळी घेतली. आणि 10 ते 15 मिनटांनी आपल्याला असं स्वच्छ भांडं पाहायला मिळतं आहे. आपण स्वच्छ पाण्यामध्ये ते काय करू, धुवून घेऊ. आपल्याला जर एकाच वेळेला जास्त भांडे स्वच्छ करायचे असेल तर आपण टोमॅटोचे काप करून कुकरमध्ये घालून आणि त्या पाण्यामध्ये बुडेल इतके भांडे आपण घालून झाकण लावायचं, शिट्टी काढून घ्यायची. आणि एक 10-15 मिनिट जर आपण ते पाणी उकळून घेतलं तर एकाच वेळेला आपल्याला जास्त भांडेही अशा पद्धतीने स्वच्छ मिळतील. नंतर ते भांडं आपण काय करायचं, एका स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून काढायचे, म्हणजे त्याला डाग पडणार नाहीत. तर हीच ती एक टीप होती.